दक्षिण सोलापूर तालुक्यात गत 2 महिन्यांपासून पाऊस नसल्याने शेतकऱ्यांची पिके अतोनातपणे जळून गेली आहेत। तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यास दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करावा अशी मागणी जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती अशोक देवकते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे। दक्षिणला दुष्काळी तालुक्याच्या यादीत समाविष्ट करावे, शेतकऱ्यांच्या बँक कर्ज वसुली स्थगिती घ्यावी, पीक कर्ज माफ करावे, वीज बिल माफ करावे, उजनीतील पाणी त्वरित सिना नदीत सोडावे, शेतीसाठी वीज पुरवठा 24 तास सुरळीतपणे करावा, पीक विम्याची रक्कम त्वरित मिळावी आदी मागण्याही निवेदनात केल्या आहेत। या प्रसंगी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।